नमस्कार, पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत। तर पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, सगळ्यांना पाऊस पडायला लागलं की चटपटीत खावं वाटते। तर त्यासाठी मी आज भजे बनवणार आहे, कांदे भजे। तर त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर 5-6 हिरवी मिरची घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट त्यामध्ये टाकू शकता। आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि मीठ आणि तळण्यासाठी तेल। तर सुरुवातीला आपण 1 चमचा धने, जिरे आणि ओवा हे सगळं कुटून घेणार आहे अगोदर। मिरच्याचे तुकडे टाकणार आहे। मिरच्याचे असे बारीक बारीक काप केलेले नाहीत मी, दाताखाली आले तर खूप तिखट लागते, त्यामुळे मी अशीच कुटूनच टाकणार आहे यामध्ये। मिरची पण कुटून घ्यायची। त्यामध्येच हे लसूण आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिरची पटकन वाटल्या जाते, त्याच्यात कुटल्या जाते। बेसन पीठ घ्यायचं। आता त्यामध्ये हे बारीक चिरलेला कांदा भरपूर टाकायचा, भजे खूप छान होते। त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर पण भरपूर टाकायची। आणि आपण हे कुटलेलं हे वाटण, आता यामध्येच परत थोडंसं मीठ टाकणार आहे। मीठ आपण सुरुवातीला टाकलेलं आहे थोडंसं फुटते वेळेस। आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं। थोडं पाणी टाकायचं, पाणी जास्त लागणार नाही कारण कांद्याला पूर्ण पाणी सुटते। हळद वापरणार नाही मी यामध्ये, हळदीनं भज्यांना कलर खूप म्हणजे असा लालपट येतो। पण 5 मिनिटं ठेवलेलं होतं मी झाकून। ते अशा प्रकारे मी हे पीठ केलेलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही। तेल ठेवलं होतं मी गरम करण्यासाठी, बघू तेल गरम झाले का नाही। तेल चांगलं गरम झालेलं आहे। तेल अगोदर सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवर भजे तळायचे, तर भजे व्यवस्थित तळतात, नाही तर मग वरतून लाल आणि आतमध्ये कच्चे राहतात। भजे तेलामध्ये टाकले की असे लगेच वरती आले पाहिजे, असं तेल गरम करून घ्यायचं, तर आपले भजे व्यवस्थित तळतात। भजे तळून झालेले आहेत, बघू शकता। ह्या कलरमध्येच मी भजे काढणार आहे। आता ह्याच पद्धतीने मी परत दुसरे भजे करून घेणार आहे। तर या पद्धतीने मी भजे बनवलेले आहेत, पावसाळा सुरू आहे, नक्की करून बघा तुम्ही। आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।